या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। मालवण कसाल रस्त्यावर रानबांबू इथं आराम बस आणि मोटरसायकलमध्ये झालेल्या अपघातात मालवण वराडातील गणेश घोगळे या 28 वर्षीय तरुण जागीच ठार झाला होता। या अपघाताचं डॅशबोर्ड फुटेज समोर आले। वळणावर तो तरुण दुसऱ्या दुचाकीला ओव्हरटेक करताना हा अपघात झाल्याचं दिसतंय। सावंतवाडी नेमळे इथं 51 वर्षीय व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे। अर्जुन बाळा राऊळ असं या मृत व्यक्तीचं नाव असून ते अविवाहित होते। त्यांचं निधन आजारपणामुळे झालं असावं असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला। तिलारी शटवेवाडी इथं दुचाकी आणि बोलेरो पिकअपमध्ये झालेल्या भीषण अपघातात कुंबरल धनगरवाडी येथील 20 वर्षीय युवक राहुल दिलीप वरक हा युवक जागीच ठार झालाय। खासदार नारायण राणे यांची भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मुंबई येथील अधीश निवासस्थानी जाऊन भेट घेतली। तब्येतीची विचारपूस केली। नारायण राणे यांना काही दिवसांपूर्वी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। दोडामार्ग शहरात पिंपळेश्वर सार्वजनिक गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू असताना गांजा उडणाऱ्या गोव्यातील 2 युवकांकडून भर गर्दीमध्ये पेटलेले फटाके उडवण्याचा प्रकार घडलाय। त्याची माहिती पोलिसांना देण्यात येताच संबंधित युवकांनी धूम ठोकली। मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रभाग रचनेला कोणीही हरकत घेतली नाही, त्यामुळे हाच अंतिम प्रभाग आराखडा जाहीर करण्यात येणार आहे। त्यानंतर सर्वांचं लक्ष लागून असलेलं आरक्षण जाहीर होईल। करूळ घाटात तज्ञ टीमकडून सर्वेक्षणानंतर ठरवलेल्या 5 धोकादायक दरडी पाडण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे। रत्नागिरी येथील पथकाकडून हे काम सुरू असून 12 तारीखपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे। कुडाळमधील बेल नदीवरील पुलाच्या दुरुस्तीचं काम गेल्या 4 दिवसांपासून थांबलेलं आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय। भुईबावडा रिंगेवाडी इथं मालवाहतूक ट्रक गटारात कलंडला, मात्र मोठा अनर्थ टळलाय। रस्त्यावर झालेल्या चिखलामुळे या ठिकाणी ही परिस्थिती उद्भवली आहे। जिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे यांची माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत यांनी भेट घेतली। नागरिकांनी मतदार यादीबाबत आक्षेप नोंदवल्यास त्याची पडताळणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे। कोलगाव ITIच्या ठिकाणी पडलेलं भगदाड अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बुजवण्यात आलंय। पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यालयाकडून याची दखल घेत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले। कोलगाव ITI समोरील जुन्या हायवेवर पडलेला चर तात्काळ बुजवल्याबद्दल पालकमंत्री नितेश राणे, बांधकाम विभागाचे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानकडून आभार मानण्यात आले। ठाकरे शिवसेनेच्या शिष्टमंडळानं सोमवारी सिंधुदुर्गचे नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेतली। सिंधुदुर्गातील विविध प्रश्नांकडे लक्ष वेधलं। तिलारी खोऱ्यात हैदोस खालणाऱ्या वन्य हत्तींना आपला मोर्चा घोडके पंचक्रोशीत वळवला। रविवारी घोडके येथील सतीश दळवी यांच्या काजू बागायती आणि नारळ केळी उद्ध्वस्त करून मोठे नुकसान केलंय। करड परिसरात शनिवारी रिक्षा आणि मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात झाला। या दुचाकी स्वाराला गंभीर दुखापत झाली आहे। त्याला अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय, तर रिक्षा चालकाला किरकोळ दुखापत झाली असून यात रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि महात्मा गांधी यांची जयंती यांचं निमित्त साधत भाजप सिंधुदुर्गकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आलंय। केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID बंधनकारक करण्यात आलंय। याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी ID काढण्याचं आवाहन केलंय। सावंतवाडी कोल्हापूर येथील शाहू सर्कलच्या महाराजा रील स्पर्धेत DY पाटील मेडिकल कॉलेज फिजिओथेरपी विभागाचा 2य वर्षाचा विद्यार्थी आणि सावंतवाडीचा सुपुत्र साईश कावडे यानं पुन्हा एकदा आपली प्रतिभा सिद्ध करत सलग 2ऱ्या वर्षी अव्वल क्रमांक पटकावला। देवगड जामसंड येथील श्रीराम मोरेश्वर गोगटे प्रशालेतील शिक्षक सुजित सुंदीप फडके हे स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होऊन फिजिक्स विषयात त्यांनी उज्ज्वल यश संपादन केलंय। दोडामार्गमधील आरोग्याच्या प्रश्नाबाबत प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर प्रवीण गवस यांचं होणारं आंदोलन स्थगित करण्यात आलं। दसरा दिवाळीचा औचित्य साधून लोकमान्य टिळक टर्मिनस ते तिरुअनंतपुरम अशी कोकण रेल्वे मार्गे धावणारी 20 विशेष साप्ताहिक सेवा जाहीर केल्यात। या गाडीच्या 25 सप्टेंबर 2025 ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत एकूण 10 सेवा होणार आहेत।
लालबागच्या राजाचं तब्बल 33 तासांनंतर विसर्जन पार पडलं. यंदा वेळेचं नियोजन चुकल्यानं खोळंबा झाल्याचं दिसून आलं. पुण्यातील टोळी युद्धात काही दिवसांपूर्वी आयुष कोमकर या 18 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाला होता. वर्षभरापूर्वी पुण्यात झालेल्या वनराज आंदेकर याच्या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीनं आयुष कोमकरला संपवलं. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून येत्या 2 दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या GR विरोधात याचिका दाखल केली जाणार आहे. सोशल मीडिया बॅन केल्याविरोधात नेपाळची राजधानी काठमांडू इथं मोठ्या संख्येनं जेनझी युवक युवती रस्त्यावर निदर्शनं करतात. या आक्रमक आंदोलनकर्त्यांनी नेपाळच्या संसदेतही घुसण्याचा प्रयत्न केला.